हॅलो एव्हरीवन, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल फार्मा कन्सेप्टवरती. आजच्या व्हिडिओमध्ये रूट्स ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ ड्रग, जे की डिप्लोमा इन फार्मसी फार्माकोलॉजीमधला सेकंड चॅप्टर आहे, तो आज आपण बघणार आहे. तर रूट्स ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ ड्रग, रूट्स म्हणजे कुठल्या कुठल्या रूट्सनी आपण ड्रगला बॉडीमध्ये ॲडमिनिस्टर्ड करू शकतो. जनरली आपल्याला कोणते कोणते रूट्स माहिती आहेत. ओरल रूट असतो, त्याच्यानंतर इंजेक्टेबल रूट्स असतो, टॉपिकल रूट्स असतो. दीज आर व्हेरियस रूट्स, असे वेगवेगळे रूट्स असतात. मग रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ ड्रग जे असतं ते कशावर मेनली डिपेंड असतं, तुमच्या कुठल्या टाईपचा डोसेज फॉर्म आहे. सपोज जर टॅबलेट डोसेज फॉर्म असेल तर ओरल रूट त्याचा असणार आहे. इंजेक्शन असेल तर त्याचा IV असेल, IM असेल, इंट्राथिकल असेल. त्या लोकेशननुसार, म्हणजे त्याचा कुठला एरिया त्याला टार्गेट करायचं आहे त्याच्यानुसार त्याचं काय असणार आहे, रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन असणार आहे. सपोज एखादी क्रीम असेल तर त्याचं काय असणार आहे, रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन, तर त्याचं टॉपिकल असणार आहे. सो जर एखाद्याने विचारलं की रूट्स ऑफ ॲडमिनिस्ट्रेशनचं जर तुम्हाला नोट लिहायला आली तर त्याच्यात तुम्ही काय लिहिणार आहे, डील्स विथ द डिफरंट रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ ड्रग, म्हणजे की तुमचा रूट, द वे इन विच द ड्रग इज ॲडमिनिस्टर्ड इनसाइड द बॉडी इज कॉल्ड ॲज रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन. म्हणजे कुठल्या वेनी तुम्ही ड्रगला बॉडीमध्ये काय करताय, घेताय, त्याला म्हणायचं रूट्स ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन. जर तुमचं प्रिपरेशन, म्हणजे की प्रिपरेशन जे असतं ना ते जर डिफरंट असेल तर रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन पण काय असणार आहे, डिफरंट असणार आहे. पहिला आता आपण बघणार आहे सिस्टमिक इफेक्ट म्हणजे काय. सिस्टमिक इफेक्ट म्हणजे बेसिकली मी तुम्हाला सांगत आहे की ज्यावेळेस तुम्ही ड्रग बॉडीमध्ये घेता आणि तो तुमच्या ब्लड सर्क्युलेशनमध्ये रीच होतो त्याला म्हणायचं सिस्टमिक इफेक्ट. म्हणजे ब्लड सर्क्युलेशनमध्ये जाऊन तो जो इफेक्ट शो करतो त्याला आपण काय म्हणणार आहे, सिस्टमिक इफेक्ट. म्हणजे काय सांगितलं, द इफेक्ट प्रोड्युसेस बाय द ड्रग आफ्टर बिंग्स इफेक्टिवली ॲब्सॉर्ब इन ब्लड स्ट्रीम इज नोन ॲज द सिस्टमिक इफेक्ट. म्हणजे ज्यावेळेस तुमचा जो ड्रग आहे सिस्टमिक सर्क्युलेशनमध्ये ॲब्सॉर्ब होईल आणि तो जो इफेक्ट दाखवेल त्या इफेक्टला तुम्ही काय म्हणणार आहे, सिस्टमिक इफेक्ट म्हणणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे ते म्हणजे लोकल इफेक्ट. लोकल इफेक्ट जे आहे ते इफेक्ट प्रोड्यूस बाय द ड्रग in a local area where it is applied or administered is known as local effect. लोकल इफेक्ट म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही ड्रग तुमचा दिलेला आहे किंवा ॲडमिनिस्टर्ड केलेला आहे त्या ठिकाणी जो इफेक्ट प्रोड्यूस होतो त्या इफेक्टला काय म्हणणार आहे तुम्ही, लोकल इफेक्ट. म्हणजे तुम्ही काय सांगितलं, 2 टाईप्स ऑफ इफेक्ट आहे, एक आहे सिस्टमिक इफेक्ट आणि एक आहे लोकल इफेक्ट. सिस्टमिक इफेक्ट म्हणजे ज्यावेळेस तुमचा ड्रग ब्लड सर्क्युलेशनमध्ये रीच होतो आणि तो जो इफेक्ट शो करतो त्याला म्हणायचं सिस्टमिक. आणि ज्यावेळेस तुम्ही ड्रग एखाद्या लोकलाइज्ड पार्टवरती अप्लाय करता त्यावेळेस जो इफेक्ट शो होतो त्याला म्हणतो आपण लोकल इफेक्ट विदाउट गो इन सिस्टमिक सर्क्युलेशन. आता फॉर सिस्टमिक इफेक्ट ऑफ ड्रग, the possible route of drug administration in a body may be divided into 2 main classes. म्हणजे जर तुम्हाला सिस्टमिक इफेक्ट पाहिजे असेल तर ड्रग हा काय आहे, 2 मेन क्लासमध्ये डिफरन्शिएट झालेला आहे. एक आहे इंटेरल रूट आणि एक आहे पॅरेंट्रल रूट. म्हणजे तुम्हाला सिस्टमिक इफेक्ट म्हणजे काय, ब्लड सर्क्युलेशनमध्ये ड्रग गेल्यानंतर जो इफेक्ट प्रोड्यूस करणार आहे तो इफेक्ट जर पाहिजे असेल तर तुम्हाला ड्रग कोणत्या रूटने ॲडमिनिस्टर्ड करावा लागेल, एकतर इंटेरल आणि एक तर कोणता असेल, पॅरेंट्रल. इंटेरलमध्येच तुमचे ओरल, सबलिंग्युअल, इनेमा वगैरे येतात आणि पॅरेंट्रलमध्ये डायरेक्टली तुमच्या वेन्स, आर्टरीजमध्ये ड्रग इंजेक्ट केले जातात. आणि फॉर अ लोकल इफेक्ट द ड्रग इज अप्लाइड एक्सटर्नली, म्हणजे क्रीम्स वगैरे असतात त्या. इंटेरलमध्ये तुमची टॅबलेट येईल, कॅप्सूल येईल आणि पॅरेंट्रलमध्ये IV सोल्युशन, इंजेक्शन्स एक्सेट्रा. तर आता खाली आहे ते म्हणजे रूट्स ऑफ ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन. मग त्यांनी तुम्ही असं पण क्लासिफिकेशन लिहू शकता की पहिलं तुम्ही असं करणार सिस्टमिक आणि इकडे कोणतं करणार, लोकल करणार. सिस्टमिकच्या अंडर 2 करणार, परत एंटेरल करणार, पॅरेंट्रल करणार आणि हे फर्दर मग एंटेरलच्या अंडर काय असणार आहे, ओरल, सबलिंग्युअल, हे असं तुम्ही लिहू शकता. जर तुम्हाला इंटरेस्ट असा लिहिण्यात असेल तर तसंही करू शकता. तर बघा, एंटेरलच्या अंडर काय सांगितलं आहे, ओरल, सबलिंग्युअल आणि इनेमा. पॅरेंट्रल, आता पॅरेंट्रल फर्दर 2 याच्यात डिवाईड होते, एक असतं इंजेक्शन्स आणि एक असतं इन्हालेशन. मग इंजेक्शनमध्ये काय आहे, इंट्रादर्मल आहे, सबक्युटॅनियस आहे, इंट्रामस्क्युलर आहे, इंट्रावेनस आहे, इंट्रा आर्टेरियल आहे, इंट्राथिकल आहे, इंट्रामेड्युलरी आहे, इंट्रा आर्टिक्युलेट आहे किंवा आर्टिक्युलार आहे, हे सगळे. आणि थर्ड क्लास कोणता आहे, लोकल ॲप्लिकेशन. आता हे जे आहे ना इंट्राडर्मल, इंट्राडर्मल म्हणजे तुमच्या डर्मिस लेअर, स्किनचे जे लेअर्स असतात, डर्मीज, इपिडर्मीज, हायपोडर्मीज, त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही इंजेक्शन देता इपिडर्मीजमध्ये दिलं जातं त्याला म्हणायचं इंट्राडर्मल. सबक्युटॅनियस इज अ लेअर ऑफ स्किन. मोस्टली इन्सुलिन प्रिपरेशन जे असतात ते
सबक्युटॅनियसली दिले जातात, म्हणजे तुमच्या स्किनची लेअर आहे त्याच्यामध्ये इंजेक्शन दिलं. इंट्रामस्क्युलर म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये जे मसल्स प्रेझेंट आहे, ग्लुटस मॅक्झिमस, डेल्टॉइड असे मसल्स आपल्या बॉडीमध्ये प्रेझेंट आहेत. मसल आर्ममध्ये प्रेझेंट असतात, थाईमध्ये प्रेझेंट असतात. त्याच्यात जे इंजेक्शन दिलं जातं त्याला इंट्रामस्क्युलर इंजेक्शन असं म्हणायचं. इंट्राव्हेनस म्हणजे सॉरी, आपल्या बॉडीमध्ये आर्टरीज असतात आणि वेन्स असतात. जर तुम्ही वेन्समध्ये जर ड्रग ॲडमिनिस्टर्ड करत असेल तर त्याला इंट्राव्हेनस म्हणतात, आणि आर्टरीजमध्ये ॲडमिनिस्टर्ड करत असेल तर त्याला इंट्रा आर्ट्रियल म्हणायचं. त्याच्यानंतर इंट्राथिकल. थिकल म्हणजे कसं असं, तुम्ही स्पायनल कॉर्डमध्ये ज्यावेळेस ड्रग ॲडमिनिस्टर्ड करतं त्याला इंट्राथिकल रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन म्हणतात. इंट्रामेड्युलरी, मग तुमचा मेड्युला ऑब्लॉंगेटा वगैरे त्याच्यात जर ड्रग तुम्ही ॲडमिनिस्टर्ड करत असेल तर त्याला म्हणणार इंट्रामेड्युलरी. त्याच्यानंतर इंट्रा आर्टिक्युलेट म्हणजे तुमचे जॉईंट्स जे असतात ना त्यांना आर्टिक्युलेट असं म्हणतात. इंट्रा आर्टिक्युलेट म्हणजे तुमच्या जॉईंट्समध्ये जे इंजेक्शन दिलं जातं त्याला इंट्रा आर्टिक्युलेट असं म्हणायचं आहे. तर चला आता एक एक आपण, आता एक्झामला मेनली कसा क्वेश्चन येतो की व्हॉट इज रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन, गिव्ह क्लासिफिकेशन ऑफ रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन. एकतर असा येऊ शकतो आणि एनलिस्ट वेगवेगळे, म्हणजे म्हणजे नाही का मोठा क्वेश्चन आला तर हा सगळा कंबाईन येऊ शकतो. आणि जर स्मॉल क्वेश्चन्स असतील तर कसा येणार की इंट्राव्हेनसचे ॲडव्हान्टेजेस काय आहेत, डिसॲडव्हान्टेजेस काय आहेत, ओरलचे ॲडव्हान्टेजेस काय आहेत, डिसॲडव्हान्टेजेस काय आहे, ओरल म्हणजे काय, त्याचे ॲडव्हान्टेजेस डिसॲडव्हान्टेजेस अशा टाईपमध्ये पण येऊ शकतो. तर पहिला आपण बघणार आहे दॅट इज द एंटेरल रूट. एंटेरल रूट म्हणजे काय सांगितले, द टर्म एंटेरल इज डिराइव्ड फ्रॉम वर्ड एंटेरॉन. एंटेरॉन मीन्स काय सांगितलं आहे, इंटेस्टाईन. इन दिस केस द ड्रग इज प्लेस डायरेक्टली इन द गॅस्ट्रो इंटेस्टिनल ट्रॅक. म्हणजे आपला GIT कुठून स्टार्ट होते, माउथमधून स्टार्ट होती ना. सो ड्रग इज डायरेक्टली प्लेस इन द गॅस्ट्रो इंटेस्टिनल ट्रॅक म्हणजे तुमच्या माउथ कॅव्हिटीमध्ये ड्रग प्लेस केला जातो. 3 टाईप्स ऑफ एंटेरल रूट्स. मग त्याच्यामध्ये कोणता आहे तुमचा ओरल रूट आहे, वेअर द ड्रग इज प्लेस्ड इन द माउथ कॅव्हिटी. त्याच्यानंतर सेकंड आहे दॅट इज द स्वाल्ड. ड्रग आपण काय करतो, माउथ कॅव्हिटीमध्ये ठेवून स्वॅलोड करतो. त्याच्यानंतर सबलिंग्युअल रूट आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ड्रग कुठं करता, बिनीथ द टंग प्लेस करता. आणि थर्ड आहे इनेमा, वेअर द ड्रग इज ॲडमिनिस्टर्ड इन द रेक्टम अँड थ्रू द ॲनस. म्हणजे काय सांगितलं त्यांनी, इंटेरल रूट जे आहे ते फर्दर 3 क्लासेसमध्ये क्लासिफाईड होतात. तुमचा फर्स्ट कोणता आहे, मग ओरल आहे, त्याच्यानंतर सेकंड सबलिंग्युअल आहे आणि थर्ड इनेमा आहे. ओरलमध्ये तुम्ही ड्रग तुमच्या ओरल कॅव्हिटीमध्ये प्लेस करता आणि त्याला स्वॅलोड करता. सेकंड जी आहे दॅट इज द सबलिंग्युअल. सबलिंग्युअल म्हणजे काय, बिनीथ द टंग त्याला म्हणायचं सबलिंग्युअल. आणि त्याचं बेस्ट एक्झाम्पल नायट्रोग्लिसरीन टॅबलेट, जे की हार्ट अटॅक किंवा अँजायना पेक्टरिस कंडिशन आहे त्याला ट्रीट करण्यासाठी आपण यूज करतो. त्याच्यानंतर थर्ड काय सांगितलं आहे, इनेमा. इनेमा जे आहे तुम्ही ते रेक्टम पार्टमध्ये पण ठेवू शकता आणि ॲनसमध्ये पण ठेवू शकता. मोस्टली स्मॉल जे चिल्ड्रन्स असतात त्यांच्यामध्ये डायझेपाम वगैरे हे ज्या टॅबलेट आहेत ते इनेमाजमध्ये प्रेझेंट आहे, किंवा एखादी लॅक्झेटिव्ह टॅबलेट जी असेल ती तुम्ही इनेमामध्ये किंवा काय म्हणतात ते रेक्टम पार्ट थ्रू तिला देऊ शकता फॉर द ॲक्शन. त्याच्यानंतर फर्स्ट आता आपण बघणार आहे दॅट इज द ओरल रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन. ओरल रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये ॲज लाईक सांगितलं आहे कुठले कुठले डोसेज फॉर्म देऊ शकता तुम्ही. सॉलिड देऊ शकता, लिक्विड प्रिपरेशन जे असतात ते तुम्ही माउथ कॅव्हिटीमध्ये प्लेस करायचे, स्वॅलोड करायचं आहे विथ द वॉटर, मिल्क एक्सेट्रा. बरोबर. समटाइम्स द टॅबलेट इज च्यू बाय द पेशंट आणि देन इट इज स्वॅलोड फ्रॉम द माउथ कॅव्हिटी. आफ्टर ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ ड्रग बाय दिस रूट द ॲब्सॉर्प्शन ऑफ ड्रग इज टेक्स प्लेस इन द इंटेस्टाईन. म्हणजे काय होतं, ओरल रूट्समध्ये मोस्टली त्यांनी काय सांगितलं आहे की लिक्विड किंवा सॉलिड डोसेज फॉर्म जे असतात ते तुम्ही काय करता, माउथ कॅव्हिटीमध्ये ठेवता, ते स्वॅलोड करता विथ द हेल्प ऑफ वॉटर और मिल्क. आफ्टर दॅट सम टाईम काय असतं की पेशंटला जी टॅबलेट घेतली आहे तिला चिविंग करायचं असतं. म्हणजेच इथे कुठले एक्झाम्पल येईल, व्हिटॅमिनच्या टॅबलेट असतात ना त्या नेहमी त्याच्यावरती इंडिकेशन किंवा दिलेलं असतं की यूज कसं करायचं आहे, वे ऑफ डिरेक्शन. तर म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं असतं की तुम्ही ही टॅबलेट डायरेक्ट स्वॅलोड करू नका, ही टॅबलेट तुम्ही काय करा, चीव करा आणि मग स्वॅलोड करा तसं. आणि त्याच्यानंतर काय सांगितलं, द ॲब्सॉर्प्शन इज अकर्स इन द इंटेस्टाईन. त्याच्यानंतर आता नेक्स्ट सांगितले ॲडव्हान्टेजेस. ॲडव्हान्टेजेस काय सांगितले, ओरल रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन इज मोस्ट कॉमनली प्रेफर अँड यूज रूट फॉर द ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ ड्रग. मोस्ट ऑफ द मेडिसिन प्रिपरेशन्स आर कन्झ्युम ओरली. आपल्याला पण माहिती की आपण मोस्टली मेडिसिन कुठल्या रूटने घेतो, ओरल रूटनेच घेतो. सपोज आपल्याला फीवर आला आहे तर आपण ओरल रूट प्रेफर करणार आहे. कुठलीही आपल्याला डिसीज कंडिशन असेल तर मोस्टली ओरल रूटच प्रेफर केला जातो. त्याच्यानंतर काय सांगितलं आहे, द ड्रग ॲडमिनिस्टर्ड बाय दिस रूट डज नॉट रिक्वायर्ड एनी स्पेशल स्किल
त्याच्यानंतर द रूट इज व्हेरी कन्व्हिनियंट अँड इकॉनॉमिक फॉर इन्फंट्स अप टू द एज पेशंट. म्हणजे काय सांगितलं आहे की हे जर तुम्हाला ॲडमिनिस्ट्रेशन करायचं असेल तर तुम्हाला स्किल पर्सनची रिक्वायर नाही. सपोज मी जर 2 एक्झाम्पल घेतलं, ओरल आणि इंजेक्शनचं घेतलं, तर इंजेक्शन तुम्ही स्वतः घेऊ शकता का? नाही. कारण आपल्याला कुठलंही इंजेक्शन घेताना इंट्राव्हेनस, इंट्राडर्मल, त्याच्यानंतर इंट्रा आर्ट्रियल, एव्हरी इंजेक्शन हॅविंग अ डिफरंट बॉन्ड अँगल. म्हणजे ते इंजेक्शन जे प्लेस करतात ना, त्याचा जो अँगल असतो फ्रॉम स्किन सरफेस टू द इंजेक्शन, यांच्यामधला जो अँगल असतो ना, तो चेंज होतो ज्यावेळेस तुम्ही टाईप ऑफ इंजेक्शन किंवा टाईप ऑफ रूट चेंज करता. हे तुम्ही स्वतः करू शकत नाही. ह्याच्यासाठी फिजिशियनची गरज आहे, म्हणजे स्किल पर्सनची गरज आहे. पण ओरल रूटला तुम्हाला कुणाची गरज आहे का? नाही. ओरली तुम्ही स्वतः ॲडमिनिस्ट्रेशन करू शकता. इकॉनॉमिक आहे, कन्व्हिनियंट आहे. त्याच्यानंतर काय सांगितलं, ड्रग टू बी स्टेबिलाइज बाय द ओरल नीड नो कॉम्प्लिकेटेड प्रोसेस सच ॲज स्टरलायझेशन. आता हे मी सांगते. द ड्रग टू बी युटिलाइज बाय धिस रूट नीड नो कॉम्प्लिकेट प्रोसेस सच ॲज स्टरिलायझेशन. आता ह्याचं मिनिंग सांगते तुम्हाला. फर्स्ट म्हणजे जर तुम्ही एखादा इंजेक्टेबल डोसेज फॉर्म घेतला तर तो तुमचा कुठं जाणार आहे? डायरेक्टली ब्लड सर्क्युलेशनमध्ये जाणार आहे, बरोबर. ब्लड सर्क्युलेशनमध्ये जो तो डायरेक्ट गेला आणि तो जर स्टराईल फॉर्ममध्ये नसेल आणि त्याच्यामध्ये जर काही मायक्रोम्स गेले असतील तर ते तुमच्या डायरेक्टली कुठे रीच होणार आहेत? ब्लड सर्क्युलेशनला. म्हणजेच त्या डोसेज फॉर्मला स्टराईल असणं गरजेचं आहे. पण जर मी आता ओरल डोसेज फॉर्म घेतला, तो ओरल डोसेज फॉर्म माझा GIT थ्रू कुठं जाणार आहे? स्टमकमध्ये जाणार आहे. स्टमकमध्ये माझं काय प्रेझेंट आहे? SCL प्रेझेंट आहे. ॲटोमॅटिकली इन प्रेझेन्स ऑफ SCL जर माझ्या ड्रग्जमध्ये काय मायक्रोम्स प्रेझेंट असतील तर ती किल होऊन जातील. म्हणजेच माझ्या ड्रगला स्टराईल असण्याची गरज आहे का? नाही. नो नीड ऑफ ड्रग टू बी स्टराईल. हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की ओरल डोसेज फॉर्मला स्टराईल असण्याची गरज नाही आहे. म्हणजे स्टराईल तर ऑलमोस्ट सगळे डोसेज फॉर्म असतातच, पण तुम्हाला नसला तरी तुमच्या काही प्रॉब्लेम येणार नाही. पण इंजेक्टेबलमध्ये तुम्हाला माहिती, जर पायरोजन आपल्या बॉडीमध्ये गेले सपोज, तर काय होतं? बॉडी टेम्परेचर राईज होतं. तशी कंडिशन अराईज होऊ शकते. त्याच्यानंतर आता काय सांगितलं? डिसॲडव्हान्टेजेस. Disadvantages through the route is widely used in the medical field. It is also has certain limitation for its use इन सम इमर्जन्सी कंडिशन. म्हणजे जर तुम्हाला इमर्जन्सी कंडिशन असेल तर त्यावेळेस तुम्ही ओरल रूट प्रेफर करू शकत नाही. कारण ॲब्सॉर्प्शन, डिस्ट्रीब्युशन आणि ह्या सगळ्या ज्या प्रोसेस आहेत ह्यांना टाईम जाणार आणि तुमचा पेशंट जर खूप क्रिटिकल सिच्युएशनमध्ये असेल तर त्यावेळेस तुमचा ड्रग काही यूज नाही. ओरल रूट इमर्जन्सी कंडिशनमध्ये तुम्ही प्रेफर करू शकत नाही. इट इज कॅनॉट बी यूज्ड इन द केसेस ऑफ अनकॉन्शियस अँड इनकोऑपरेटिव्ह पेशंट. सपोज एखादा पेशंट अनकॉन्शियस आहे, तो बेशुद्ध झालेला आहे, त्याचं तोंड मग कसं उघडणार तुम्ही? त्याच्यानंतर इनकोऑपरेटिव्ह म्हणजे की तो पेशंट कोऑपरेट करत नाही आहे त्या डोसेज फॉर्म, तो म्हणते मला नाही घ्यायचं ओरल डोसेज फॉर्म, मग तुम्ही त्याला बळजबरी करणार का? नाही. तर त्या कंडिशनमध्ये तुम्ही देऊ शकत नाही. म्हणजे अनकॉन्शियस आणि इनकोऑपरेटिव्ह पेशंटमध्ये देऊ शकत नाही, इमर्जन्सीमध्ये यूज करत नाही. द पेशंट शोईंग अ सिम्टम्स ऑफ वॉमिटिंग अँड डायरिया कॅनॉट कन्झ्युम ड्रग बाय ओरल रूट. सपोज एखाद्याने ओरल रूटनी घेतला आणि जर त्याला वॉमिटिंग होत असेल तर त्या ड्रगचा काही यूज आहे का? नाही. त्यामुळे त्या रूटनी म्हणजे तुम्ही तो रूट प्रेफर करू शकत नाही इन केस ऑफ वॉमिटिंग अँड इन केस ऑफ डायरिया. त्याच्यानंतर सर्टन ड्रग्स प्रिपरेशन सच ॲज इन्सुलिन अंडरगो अ डिग्रेडेशन इन अ गॅस्ट्रोइंटेस्टिनल ट्रॅक. Hence, such a preparation cannot be given by the oral route in order to avoid their degradation by the gastric juice. म्हणजे तुम्ही इन्सुलिन जे प्रिपरेशन मी सांगितलं ते जे इन्सुलिन आहे त्या तुम्हाला नेहमी सबक्युटॅनियस रूटनी द्यावं लागतं. जर तुम्ही ओरल रूटनी दिलं तर त्या इन्सुलिनचं डिग्रेडेशन होतं. डिग्रेडेशन म्हणजेच काय? तो खराब होऊन जातो. आणि तेच प्रिपरेशन खराब कोणामुळे होतं? SCLमुळे. कारण तुमच्या स्टमक जे आहे त्याच्यामुळे गॅस्ट्रिक ज्युसेस वगैरे आहे त्याच्यामुळे ते काय होतं? डिग्रेड होऊन जातं. आफ्टर ओरल ॲडमिनिस्ट्रेशन सर्टन ड्रग्ज लाईक टेस्टेस्टेरॉन आर डिस्ट्रॉय इन द लिव्हर सेल. लिव्हरमध्ये ज्या तुमच्या हिपॅटिक सेल्स असतात, म्हणजे लिव्हरलाच हिपॅटिक असं म्हणतात, म्हणजेच ते काय करतं? फर्स्ट पास मेटाबॉलिझम कॉज करतं आणि तुमचं जे टेस्टेस्टेरॉन आहे त्याला काय करतं? डिस्ट्रॉय करण्याचं काम करतं. द ऑनसेट ऑफ ॲक्शन ऑफ ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन बाय ओरल रूट इज अप टू 3 to 4 hours. म्हणजे ड्रग घेतल्यानंतर 3 ते 4 तासांनी तो ड्रग ॲक्शन शो करतो. म्हणजे ऑनसेट ऑफ ॲक्शन कधी दिसायला चालू होती? तुम्ही तो ड्रग घेतल्यानंतर 3 ते 4 तासानंतर. ड्यू
टू द डिले ऑनसेट ऑफ ॲक्शन ओरल रूट कॅनॉट बी यूज फॉर द ॲडमिनिस्ट्रेशन इन क्लिनिकल इमर्जन्सी. सपोज एखादा पेशंट क्लिनिकल इमर्जन्सीमध्ये आहे, त्याला हायपरटेन्शनसारखी अटॅक येत आहे, अशा कंडिशनला तुम्ही म्हणणार आहे का धर बाबा ही ओरल टॅबलेट आहे, ही घे, तुला बरं वाटेल 2-3 तासात. नो, इट इज अ कॉम्प्लिकेटेड सिच्युएशन. ॲट दॅट टाईम यू हॅव टू यूज अ पॅरेंटल डोसेज फॉर्म, इंजेक्टेबल डोसेज फॉर्म. सबलिंग्युअलसुद्धा फास्टेस्ट तुम्हाला ॲक्शन देतो. तुम्ही बेनिथ द टंग ज्यावेळेस ठेवता ना, तेव्हा स्मॉल कॅपिलरी ब्लड फ्लो तुमच्या टंगच्या खाली असतो आणि तिथून तो तुमचा ड्रग डायरेक्टली ब्लड स्ट्रीममध्ये रीच होतो आणि तुम्हाला म्हणजे नायट्रोग्लिसरीन टॅबलेटच्या वरती डिरेक्शन असते की तुम्हाला ही सबलिंग्युअली घ्यायची आहे, कारण ती त्याचा ॲक्शन लगेच शो करते. जर एखाद्या पेशंटला हार्ट अटॅक येत असेल तर त्यावेळेस लगेच विदिन द सेकंड ती ॲक्शन चालू करते. सो तुम्ही ओरल टॅबलेट इमर्जन्सी कंडिशनमध्ये घेऊ शकत नाही. त्याच्यानंतर आहे टेक्निक्स ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन. ॲज फार ॲज द ओरल रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन इज कन्सर्न, नो स्पेशल टेक्निक ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन इज रिक्वायर्ड. म्हणजे ओरलला काही स्पेशल टेक्निक लागतच नाही. द टॅबलेट और कॅप्सूल मस्ट बी प्लेस इन अ माउथ कॅव्हिटी अँड स्वॅलोड विथ अ वॉटर और अ मिल्क और वॉट एवर द अदर लिक्विड्स लाईक ज्यूस असेल, वॉट एवर. फॉर अ लिक्विड प्रिपरेशन दे आर जस्ट टू बी अ स्वॅलोड. टॅबलेटला तरी वॉटर बरोबर घ्यायची गरज आहे, स्वॅलोड करायची गरज आहे, पण लिक्विडला ऑलरेडी ते लिक्विड फॉर्ममध्ये आहे, डायरेक्टली आपण स्वॅलोड करायचं आहे. त्याच्यानंतर सेकंड रूट आहे, दॅट इज द सबलिंग्युअल रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन. सबलिंग्युअलमध्ये त्यांनी काय सांगितलं आहे की तुम्हाला, आता मी एवढं वाचण्यापेक्षा मी डायरेक्ट सांगते की टॅबलेट जी आहे तुम्हाला प्लेस करावी लागते टंगच्या खाली आणि तिथून ती टॅबलेट आपल्याला रीच होती. इथं दिलेलं आहे, मी सांगते मगाच्यापासून एक्झाम्पल. द टॅबलेट ऑफ नायट्रोग्लिसरीन यूज ॲज अ ट्रीटमेंट रेजिमेन फॉर अंजायना पेक्टोरिस इन द ॲडमिनिस्ट्रेशन अँड इट इज ॲडमिनिस्टर्ड बाय सबलिंग्युअली. Next, the advantages. As this route shows a rapid onset of action, it is useful in emergency conditions such as angina pectoris. Angina pectoris is one of the type of hypertension. हायपरटेन्शनमध्ये व्हेरियस डिसऑर्डर्स येतात, म्हणजे सपोज हार्टच्या व्हेरियस डिसऑर्डर आहेत लाईक हायपरटेन्शन, अंजायना पेक्टोरिस, देन कोरोनरी आर्टरी, त्याच्यानंतर CHF असं म्हणतात त्याला, कोरोनरी हार्ट फेल्युअर. नेक्स्ट चेस्ट पेन असतं, त्यालाच आपण अंजायना पेक्टोरिस म्हणते. असे व्हेरियस हार्टच्या कंडिशन आहेत, त्याच्यामधली अंजायना पेक्टोरिस जी आहे त्याच्यामध्ये तुम्ही काहीच करायचं आहे नायट्रोग्लिसरीन. द ॲडवर्स इफेक्ट ऑफ ड्रग कॅन बी प्रिव्हेंटेड सिम्पली बाय स्प्लिटिंग द टॅबलेट और अल्सो द स्प्लिटिंग. म्हणजे सपोज तुम्ही जी टॅबलेट घेतली त्याचा तुम्हाला ॲडवर्स इफेक्ट शो होत आहे आणि तो जर तुम्हाला प्रिव्हेंट करायचा असेल तर तुम्ही जी आपली सबलिंग्युअली टॅबलेट प्लेस केली तिला तर स्वॅलोड नाही केलेली, सो तुम्ही लगेच ती काय करू शकता, थ्रोन आउट करू शकता बाहेर. त्याच्यानंतर द इफेक्ट कॅन बी इफेक्टिवली टर्मिनेटेड बाय स्प्लिटिंग द टॅबलेट. नेक्स्ट आहे, ॲज the drug directly reaches the systemic circulation, the degradation of drug in the stomach is avoided. म्हणजे तुम्ही ड्रग जो घेताय सबलिंग्युअली तो काय होतं, डायरेक्टली तुमच्या सिस्टमिक सर्क्युलेशनमध्ये रीच होतो, त्याच्यामुळे त्याचं सिस्टमिक डिग्रेडेशन काय होते, अवॉइड होते. इनॅक्टिवेशन ऑफ ड्रग इन अ लिव्हर इज ऑल्सो अवॉइडेड ॲज द ड्रग बायपास द पोर्टल सर्क्युलेशन बिफोर रिचिंग इन ब्लड. मीन्स त्याचा फर्स्ट पास मेटाबॉलिझम, म्हणजे तो ड्रग लिव्हरला जात नाही आहे, त्याचा फर्स्ट पास मेटाबॉलिझम होत नाही आहे, म्हणजेच तो ड्रग काय होत आहे, इनॅक्टिवेशन ऑफ द ड्रग इन अ लिव्हर इज ऑल्सो अवॉइडेड. म्हणजे तुमच्या ड्रगचं जे इनॅक्टिवेशन होणार आहे लिव्हरमध्ये गेल्यानंतर ते अवॉइड होणार आहे. त्याच्यानंतर आहे डिसॲडव्हान्टेजेस. ओनली द डिसॲडव्हान्टेजेस ऑफ दिस रूट इज दॅट द ड्रग हॅव डायरेक्ट और टॉक्सिक इफेक्ट ऑन द हार्ट, शुड बी cautiously administered by taking utmost care to avoid any such effect. म्हणजे त्याचं फक्त त्यांनी काय सांगितलं की ह्या रूटचं जे डिसॲडव्हान्टेजेस काय आहे की ह्याचा टॉक्सिक इफेक्ट आहे तुमच्या हार्टवरती. नेक्स्ट आहे, दॅट इज द इनेमा और इनामॅट. This route involves administration of a liquid medicament into a rectum. The enemat is of two types, that is the evacuant enemat and retention enemat. Evacuated, it is employed to remove the fecal matter. मीन्स आपला फिशियल मॅटर आहे त्याला इव्हॅक्युएट करण्याचं किंवा रिमूव्ह करण्याचं बॉडीतून काम कोण करते, इव्हॅक्युएटेड इनेमा. आणि ही कशा मोस्टली लिक्विड फॉर्ममध्ये आहे. इट इज ऑल्सो यूज टू रिमूव्ह
फ्लॅशुलन्स म्हणजे तुमच्या गॅस वगैरे जर तयार झालेला असेल त्याला फ्लॅशुलन्स असं म्हणणार आहे. द मॅक्झिमम क्वांटिटी ऑफ फ्लुइड ॲडमिनिस्टर्ड ॲट द टाईम इज अबाउट 600 ml. म्हणजे ॲट अ टाईम तुम्ही किती मॅक्झिमम क्वांटिटी ऑफ लिक्विड बाय द इनेमा रूट प्रेफर करू शकता, तर 600 ml आहे. फॉर एक्झाम्पल द सोप वॉटर इनेमा मीन्स वॉटर जे असतं त्याच्यामध्ये सोप डिझॉल्व केलं जातं, त्याला म्हणतात सोप वॉटर इनेमा. द वॉटर ॲडमिनिस्टर्ड stimulates the rectum by distension while soap lubricate the pathway. काय होतं की तुमचं जे रेक्टम आहे त्याला स्टिम्युलेट करण्याचं काम वॉटर करतं आणि सोप जे आहे ते ल्युब्रिकेट करण्याचं करतं त्या पाथवेला, आणि त्याच्यामुळे इझिली काय होतं तुमच्या स्टूलचं किंवा फिसेसचं काय होतं इव्हॅक्युएशन होतं. दिस टाईप ऑफ इनामेट इज युटिलाइज बिफोर सर्जिकल ऑपरेशन, डिलेव्हरी और इन्व्हेस्टिगेशन ऑफ गॅस्ट्रोइंटेस्टिनल ट्रॅक्ट बाय दी एक्सरे. म्हणजे एक्सरे असेल किंवा एखादी सर्जरी असेल तर त्याच्या बिफोर तुम्हाला काय करावं लागतं, इव्हॅक्युएशन करावं लागतं बोवेलचं. ॲज इट इज इव्हॅक्युएटेड द बोवेल इट इज टर्म्ड ॲज एन इव्हॅक्युएटेड इनेमा. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट आहे रिटेन्शन इनेमा. हिअर द ॲडमिनिस्टर्ड फ्लुइड कंटेन अ मेडिकामेंट विच इज रिटेन इन अ रेक्टम. म्हणजे हे जे वरच्या ह्याच्यामध्ये काय होतं फक्त सोप वॉटर होतं, त्याच्यामध्ये मेडिकामेंट नव्हतं. ते 600 ml पर्यंत तुम्ही देऊ शकत होता. ते दिल्यानंतर सोप काय करत होतं तुमच्याला ल्युब्रिकेट करण्याचं काम करत होतं आणि वॉटर तुमच्या गॅस्ट्रोइंटेस्टिनल टॅकला स्टिम्युलेट करत होतं आणि त्याच्यामुळे तुमचं काय होत होतं इव्हॅक्युएशन ऑफ बोवेल होत होतं. याच्यामध्ये काय असतं, द मेडिकामेंट इज प्रेझेंट इन द रिटेन्शन इनेमा अँड इट इज रिटेन इन द रेक्टम. त्याच्यानंतर काय होतं की तुमचं मेडिकामेंट आहे ते लोकली ॲक्ट होतं त्या पार्टवरती, इंटेस्टाईन, स्मॉल इंटेस्टाईन, लार्ज इंटेस्टाईनच्या. जर तिथे अल्सर वगैरे प्रेझेंट आहे, दॅट इज अल्सरेटिव्ह कोलायटिससारखी कंडिशन असेल तर ती तुम्ही ट्रीट करू शकता लोकली. समटाईम द ड्रग मे ॲक्ट सिस्टमिकली बाय ॲब्सॉर्बिंग थ्रू द म्युकस मेम्ब्रेन. फॉर एक्झाम्पल पॅरअल्डिहाइड इनेमा फॉर प्रोडक्शन ऑफ बेसल ॲनास्थेशिया. जर तुम्हाला ॲनास्थेशिया प्रोड्यूस करायचा असेल तर सिस्टमिकली कुठला ड्रग जो ॲक्ट होतो त्या रेक्टल पार्ट थ्रू, पॅरअल्डिहाइड इनेमा. इन दिस केस द क्वांटिटी ऑफ फ्लुइड ॲडमिनिस्टर्ड इज 100 to 120 ml. सो इन नेक्स्ट व्हिडिओ वी विल सी द पॅरेंट्रल रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन आणि त्याच्यानंतर पुढचं बघणार आहोत. थँक्यू फॉर वॉचिंग द व्हिडिओ. अँड जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू, धन्यवाद.